तर मित्रांनो, काय मग कसं काय बरा. तर आज 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे. तर मी घराकडे पूजन केलं आहे. जी माझ्याकडे मूर्ती होती, म्हणजे मीच ती तयार केलेलं आहे आधी. तर त्याचं पूजन बिजन केलं आहे आणि आता मी जातो पेंढऱ्यात. तर पेंढऱ्यात पण छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती ही साजरी करतले आहेत. दरवर्षीप्रमाणे करतात. दरवर्षी त्या ठिकाणी नाक्यावर, पेंढूर नाक्यावर करतात. ह्या वर्षी पण करतले आहेत आणि काय काय कार्यक्रम असत. आम्ही पेंढऱ्यात पोहोचलो आता आणि आता बघूया चालू झाला की नाही, माका पण माहीत नाही. तर मी जातो आहे नाक्यावर, तर बघूया आता चालू झाला की नाही. तर छत्रपती शिवाजी महाराजांचा जय भवानी, जय भवानी, जय भवानी. नमः पार्वती पते. हर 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 हर. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज.
तर मित्रांनो, अशा प्रकारे शिवजयंती बँड्रा साजरी केल्याने
दरवर्षी फेरी काढतात, पण ह्या वर्षी काढूक नाही. तरी पण चांगल्या प्रकारे साजरी केल्या निवेदनी मस्तपैकी, कारण मुलांचे कार्यक्रम आणि पण होते तर चांगलीच आहे. आणि रात्री पण आता कार्यक्रम आहेत, नाटका भजन आणि मुलांचे सांस्कृतिक कार्यक्रम आहेत. मित्रांनो, तुमका आणि एक माहिती सांगेन की छत्रपती शिवाजी महाराज होते ते ह्या साईड एक पेंडूर साईडला इलेले, म्हणजे पेंडूर गावात एक भवानी म्हणून मंदिर असा, म्हणजे घर असा, त्या ठिकाणी मंदिर आहे. तर त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज हे इलेले आणि त्या ठिकाणी रवलेले ज्यावेळी ते ह्या साईडे गेलेले तेव्हा. आणि नंतर मग थंयना खरारेवाडी थंय शाळा असा, त्याच्या खाली थंय मराठी शाळा, त्याच्या थंय जे साफसफाई करून रवलेले ते सगळे मावळे. आणि त्याच्यानंतर टेंबावर म्हणजे वरच्या साईड त्याच्या पुढे गेलास काही शिवाजी महाराजांचा एक पुतळा आहे, तर त्या ठिकाणी पण रवलेले. तर त्या ठिकाणी त्यामुळे पुतळा बांधलेला आहे. आणि तुमका माहितीच आहे की छत्रपती शिवाजी महाराजांका जे डोंगरातले वाटे होते ते जास्त माहिती होते, त्यामुळे ते ह्या साईडे घेऊन खराऱ्यासाठी ते डोंगर मार्गान ते पुढे गेलेले, म्हणजे पुढच्या वाटचालीक ते डोंगर मार्गाने गेलेले असा म्हटला जाता. तर ह्या ठिकाणी पण येऊन गेलेले आहेत छत्रपती शिवाजी महाराज. तर असं थोडक्यात माहिती होती ती मी तुमका सांगलं आहे. आणि मी असं आहे कारण त्याचा एक रिझन म्हणजे मी मगाशीच फोटो काढले आहे, कारण मी काल एक म्हटलेलं आहे की एक शर्ट होता केशरी कलर, त्याच्यावर एक काहीतरी कोरीव काढलं, तर अशा प्रकारे म्हणजे मुद्रा होती त्यांची, छत्रपती शिवाजी मुद्रा हा, ती मी काढण्याचा प्रयत्न केला आहे थोडंफार. पूर्ण अशी परफेक्ट येऊक नाही, पण थोडंफार काढण्याचा प्रयत्न केला आहे. तर तुमका जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करू विसरू नका.